सेवा संस्था ट्रस्ट, माऊली अनाथ आश्रम, माळेगाव, नसरापूर, तालुका भोर, जिल्हा पुणे. भव्य कीर्तन महोत्सव लवकरच आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर. हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तुका म्हणे सांडा घाटे घाटे तुका म्हणे घाटे तुका म्हणे
पुरे म्हणाल तो बनी पुरे पुरे म्हणाल तो पुरे म्हणाल तो बनी पुरे म्हणाल तो पुरे म्हणाल तो पुरे म्हणाल तो पुरे पुरे म्हणाल तो बनी पुरे म्हणाल तो बनी पुरे पुरे म्हणाल तो पुरे पुरे म्हणाल तो बनी पुरे पुरे म्हणाल तो बनी
रे म्हणाल तो वरी देतो बोटवरी आधी देतो बोटवरी कुमाई विठोबार कुमारी विठोबार कुमाई ठोबार कुमाई ठोबार कुमार कुमाई ठोबार कुमाई विठोबार कुमार विठोबार कुमाई ठोबार कुमाई ठोबार कुमार ठोबार कुमाई विठोबार कुमार विठोबार कुमार हरी विठोबार कुमार विठोबार कुमार विठोबार काला नाम लील भगवंताच्या बाल लीला वर्णन कराव्यात अशी काल्याच्या कीर्तनाची मर्यादा आहे, परंपरा. आणि त्या लीला देखील अन्य अवतारातल्या नसून कृष्ण अवतार. आणि कृष्ण अवतारात देखील चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी. देवानं गोकुळात केलेल्या चरित्राचा उच्चार संतांनी सुंदर वर्णन केलं. गोकुळी लागव दावितो चक्र पाणी हा गोकुळी लाग दावी तू चक्री पाणी अभोत्या विस्थित बैसल्या अवघ्या गवळणी हुत्या विचित बैसल्या या गौडणी मध्य सावळा सुकुमार शारंग पाणी मध्य सावळा सुदर्शे शारंग पाणी चिमणा पितांबर पिवळा पिवळा चितांबर पिवळा गळा वैजयंती माळा गळा जयंती माळा गवगवीत घन सावळा गौगवीत घन सावळा आहे नंदराणी नाच रे नाथ रे कृष्णा भाला पाहू दे नाथ रे कृष्णा भाला पाहू दे नाथ रे कृष्णा भाला पाहू दे पाहू दे मला पाहू दे मला पाहू दे नाही मला पाहू दे मला पाहू दे अंगण मला पाहू दे नयनी पाहू दे नयनी मला पाहू दे नयनी नाथ रे कृष्णा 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 मला पाहू दे नयनी देव नाचणार आहे. अवस्था तान्ही अवस्था. किती ताण आहे. ज्याला मांडी घालून बसविल्यावर बसता येत नाही. इकडे इकडे कलतोय. आणि असल्या तान्ह्या अवस्थेत लाडीगुडीने यशोदा बोलाय गेली, कृष्णा नाचतो का? ते म्हणला नाचतो. यशोदा म्हणली अगं नाचतो म्हणतो, खरं नाचतो म्हणला. हो नाच बरं. ते म्हणला सोड बरं. सोड म्हणल्यावर हिम्मत करून यशोदेनं दोन्ही हात धरले आणि सोडीत सोडीत सोडला. पायावर उभा राहिला. काय मामा काय झाला? दिलीपराव गेलात का काय? पोरग पायावर उभं राहिल्यावर शहाण्या बापाच काय काम? पताक घ्यायची पंढरपूर गाठायचं. हा पोराला पायावर उभा करणं हे मायबापाचं का? विठाला देव नाचणार. विचार कर.
साधा एखादा तालुका लेवलचा जरी नेता असला आणि एकाच निवडणुकीत एखाद्या गावानं त्याला नाचविलं, तो नेता 5 वर्ष त्या गावाला काय करतो? नाचवितो का नाही नाचवितो? उघड आहे. एवढ्या मोठ्या जगाच्या मालकाला नाचवायचं म्हणल्यावर तो ग बसल होय? अहो, त्यानं घरातल्या साऱ्या भांड्या बासनाली कनेक्शन दिलं. तांबेन परातीन पाटण पोळपाट नाचायला लागली. आता ही भांडी नाचायला आली, पाहिल्यावर मातीत पुरून टाकलेल्या ओकळाच्या अंगात आलं. कुणाच्या? आता ओकळाच्या अंगात आल्यावर मुसळ ग बसतोय. ती तसलं खंदानी येडं, त्याला हमेशा कुटाकुटीचा आणि खालीवरीचा नाद. कुणाला? मुसळाला. नाचती गोपाळ गोपिका सुंदर मंदिरे, नाचती गोपिका गोपाळ सुंदर मंदिरे. उखळे मुसळे पाळे जाते आणि देवारे, कुसळे मुसळे पाळे आधी आणि देवारे. धातू मूर्ती नाचू लागल्या एक सरे, धातू मूर्ती नाचू लागल्या एक सरे. गवळणी अवघ्या विस्मित, गवळणी अवघ्या रसवित. देहभाव हरपला समस्त, देहभाव हरपला समस्त. यशोदेशी प्रेम लोटत, यशोदेशी प्रेम लोटत. हरीला धावणी नाच रे कृष्णा पाहू दे नयनी. नाच रे कृष्णा मला पाहू दे नयनी. नाच रे तू कृष्णा मला पाहू दे नयनी. नाच रे तू कृष्णा मला पाहू दे नयनी. मला पाहू दे नयनी. मला पाहू दे. मला पाहू दे नयनी. मला पाहू दे. मला पाहू दे नयनी. मला पाहू दे नयनी. मला पाहू दे नयनी. मला पाहू दे नयनी. अहो, देव नाचायचं म्हणल्यावर देवाऱ्यावरले देव बी नाचायचे. धातू मूर्ती नाचू लागल्या एक सरे. असला प्रकार पाहिला की येशूला शंका आली. सर्वच हालायले त्यार्थी जवळच कुठंतरी भूकंप झाल्याचा वाण. कृष्णाला घ्यावून बाहेर पळावं. या बाबाला उचललं. महाराज सर्व स्थिर झालं. मग येशुदेच्या लक्षात आलं ह्याच्याच पायात काहीतरी चाळा दिसतो. पण ती महानम्री बाळ चतुरा तू. त्यानं बरोबर लाडीगुडीने येशुदे घराकडे चाल, मला जेव घाल. लाडीगुडीची भाषा केल्यामुळं यशोदा विसरून गेली. धीरे धीरे रांगता झाल्यावर ज्ञानोबराय म्हणतात रांगत रंगणी चोरी तुलोनी. रांगत रंगणी चोरी तुलोनी. दावणी धरती गवळणी. दावणी धरती गवळणी. बांधित चरणी देती गाराणी. बांधित चरणी देती गाराणी. यशोदे साज. यशोदे साज. दैवृत भक्षुनी तमाळ नेले नवल केले साजनी. कृष्ण आलवा आलवा परत निमाते दावा. कृष्ण आलवा आलवा परत निमाते दावा. कृष्ण आलवा आलवा परत निमाते दावा. कृष्ण आलवा आलवा. सेवा संस्था ट्रस्ट माऊली अनाथ आश्रम माळेगाव नसरापूर तालुका भोर जिल्हा पुणे. भव्य कीर्तन महोत्सव लवकरच आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर. हॉटस्पॉट इथंच आहे बरं का.